MH07 ऑटोमोबाईल्स. आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल. आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ. संपर्क 8412 93 71 65. मालवण शहराला मुसळधार पावसानं सोमवारी झोडपून काढलं. शहरातील अपूर्ण गटार खोदाईमुळे सर्वच मार्गावर पाणी तुंबल्यानं रस्ते पाण्याखाली गेले. गटार खोदाईचा ठेका घेतलेली संबंधित यंत्रणा उपलब्ध नसल्यानं पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबाबत माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर व माजी बांधकाम सभापती यतीन खोत यांनी पालिका सफाई कामगारांना घेऊन तुंबलेली गटार मोकळी करून घेत पाण्याचा प्रवाह सुरळीत करण्याची कार्यवाही हाती घेतली. पालिकेचा मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क होत नव्हता. ठेकेदार नॉट रिचेबल तर सुपरवायझर फ्लॅटवर सुशेगात असल्याचं सांगत कांदळगावकर यांनी तीव्र संताप व्यक्त केला. गटार खोदाईबाबत आमदार वैभव नाईक यांनी 1 महिन्यापूर्वी पालिकेत बैठक घेऊन सूचना करूनही प्रशासनाच्या वतीनं योग्य ती कारवाई झाली नाही. याबाबतची तक्रार आमदार वैभव नाईक यांच्याकडे करणार असल्याचं कांदळगावकर यांनी स्पष्ट केलं. गटार खोदाईचा ठेका नाशिकच्या ठेकेदारानं घेतला. लाखो रुपयांचा ठेका घेतला, मात्र अनेक गटारांची खोदाई झाली नाही. त्याबाबत नागरिक व लोकप्रतिनिधींनी तक्रार करूनही दखल प्रशासनानं घेतली नाही. तरीही गटार खोदाई न झाल्यानं मालवण शहर आज जलमय बनलंय. काही ठिकाणी दुकानात व घरात पाणी घुसल्याची स्थिती होती. पालिका प्रशासनाच्या कारभाराबाबत नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात होता. मागील वर्षी तोक्ते वादळामुळे सगळीकडे पडझड आणि मुसळधार पाऊस असतानाही गटार खोदाईचं काम योग्य प्रकारे झालं. त्या आपत्ती काळात सर्वच लोकप्रतिनिधींनी सेवा कार्य केलं. यतीन खोत यांनी तर यंत्रसामग्री व आवश्यक ते सहकार्य वेळोवेळी उपलब्ध करून देत गटार व व्हाळी आदी पाण्याचे प्रवाह सुरळीत करण्याचं महत्वाचं योगदान दिलं. आजही रस्त्यावर उतरून यतीन खोत यांनी पालिका कामगारांना घेऊन तुंबलेली गटार मोकळी केली. मात्र पालिका प्रशासनानं त्यांना ठेका दिला ती यंत्रणा कुठेच नव्हती. मालवण शहरात जलमय स्थिती निर्माण करण्यास कारणीभूत असणाऱ्या ठेकेदारावर कारवाई व्हावी, प्रशासनाच्या माध्यमातून त्याचे बिल अदा होऊ नये याबाबतची तक्रार आमदार वैभव नाईक यांच्याकडे करणार असल्याचं नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी स्पष्ट केलं. मालवण पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजन वराडकर यांनीही अर्धवट गटार खोदाईबाबत वेळोवेळी आवाज उठवला होता. त्यांनी मांडलेली भूमिका योग्यच होती हे मालवण शहरातील तुंबलेली गटार व जलमय स्थितीवरून स्पष्ट होत आहे. याबाबत कांदळगावकर यांना विचारलं असता वराडकर यांची ती भूमिका योग्यच असल्याचं त्यांनी सांगितलं. ब्युरो न्यूज, कोकणशाही, मालवण. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व